दीपक बिल्डर्स एंड डेवलपर्स और निवृत्ति मोटकरी परिवार का एक्सक्लूसिव प्रोजेक्ट थ्री लीव्स, ऊंची जीवन शैली का ऊंचा आनंद। फॉर मोर डिटेल्स कॉल 9823339180। अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज 394वी जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी होते। नाशिक शहरातील अशोक स्तंभ मित्रमंडळाच्या वतीने अशोक स्तंभ येथे छत्रपती शिवरायांची तब्बल 65 फूट मूर्ती साकारण्यात आली। रविवारी रात्री 12 वाजता अशोक स्तंभ मित्रमंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली। यावेळी व्यंकटेश मोरे यांनी अधिक माहिती दिली। नाशिक जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाकडून जय शिवराय। अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाकडून नाशिक जिल्ह्याला पूर्ण शिवप्रेमींना आम्ही आवाहन करतो की आपल्या राजाची मूर्ती पाहायला 65 फूट मूर्ती पाहायला अशोक स्तंभ या ठिकाणी यावे, हीच सर्व नागरिकांना आमच्याकडून विनंती। मागच्या वर्षी आमच्या मंडळाने 61 फूट मूर्ती केली होती, तरी मंडळातल्या लोकांच्या काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्यामुळे पुन्हा आम्ही मूर्ती 4 फूट वाढून 65 फूट मूर्ती केली व पुन्हा वर्ल्ड वंडर रेकॉर्ड केला। फक्त मूर्तीमध्ये असा बदल केला, आम्ही हातामध्ये 41 फुटाचा राजदान व तलवार दिली पुन्हा एकदा। मागच्या वर्षी आमच्या मंडळाने 61 फूट मूर्ती तयार करून गिनीज बुक मध्ये नोंद केली होती, याही वर्षी पुन्हा मंडळाने 65 फूट मूर्ती करून पुन्हा एकदा वर्ल्ड रेकॉर्डची नोंद केलेली आहे। नाशिक जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना आमच्याकडून एवढंच आव्हान आहे, उद्याचा शिवजयंतीचा दिवस सर्वांनी असा केला शिस्त पाळा। छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरती प्रसंगी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी आकाशात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली। महाराजांच्या 65 फूट मूर्तीने सर्व नाशिककरांचं लक्ष वेधून घेतलंय। मागील वर्षी याच ठिकाणी महाराजांची 61 फूट मूर्ती साकारण्यात आली। या मूर्तीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झाली। या वर्षी साकारण्यात आलेल्या 65 फूट मूर्तीची देखील वर्ल्ड ऑफ गिनीज बुक यामध्ये नोंद केली जाणार आहे। तरी नाशिक जिल्ह्यातील शिवप्रेमींनी ही मूर्ती बघण्यासाठी यावे असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी केले। 9 न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद।